आरोग्यदूत महाराष्ट्राचा या ग्रंथांचं प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे। यश प्रकाशन यांच्या वतीनं लेखक योगेश आशोबा यांनी लिहिलेलं हे आरोग्यदूत महाराष्ट्राचा या गौरव ग्रंथाचं प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते आपल्या सर्वांना विनंती आहे की जोरदार टाळ्या वाजून आपण या प्रकाशनाला दाद द्यावी। आरोग्यदूत महाराष्ट्राचा सर्व संपादकांनी त्यांच्या सहकार्याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन। आरोग्यदूत महाराष्ट्राचा याचं संपादन योगेश आशोबा यांनी केलेलं आहे। आदरणीय पवार साहेब कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते राज्याचे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील ज्यांनी तुम्हा सगळ्यांच्या नेतृत्वाची जबाबदारी घेतली, असे राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे, देशाच्या सहकारी साखर कारखाना संघटनेचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, वेस्ट इंडियन शुगर मिल असोसिएशनचे अध्यक्ष लीवी ठाकरे, आमदार रोहित पवार, आमदार सचिन चव्हाण, आमदार विक्रम काळे, माजी आमदार जयसिंगराव पाटील गायकवाड, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, काय झालं शांत बसा। आजचा कार्यक्रम समर्थ सहकारी साखर कारखान्याच्या इतिहासातला अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे। या भागामध्ये शेतकऱ्याला 2 पैसे मिळावेत आणि यासाठी कारखानदारीची आवश्यकता आहे, हा विचार माझे सहकारी कैलासवासी अंकुशराव टोपे यांनी केला आणि त्यामधून या कारखान्याची उभारणी झाली। अंकुशराव महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये होते, देशाच्या लोकसभेमध्ये होते, राज्याच्या सहकारी साखर कारखाना संघटनेचे ते अध्यक्ष होते आणि तुमच्या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष होते। एक अखंड शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारा, उत्तम प्रशासन देणारा, राज्याची विधानसभा असो नाही तर देशाची लोकसभा असो त्या ठिकाणी सर्वसामान्यांची भूमिका मांडणारा असा एक कर्तृत्ववान साथी म्हणून आम्ही सगळेजण अंकुशरावच्याकडे अनेक वर्ष बघत होतो। दुर्दैवानं ते आज नाही आहेत, पण समाधानाची एक गोष्ट आहे की त्यांचं काम करण्याची जी पद्धत होती, शिस्त होती, आदर्श होता, त्या रस्त्याने जाण्याची भूमिका पुढच्या पिढीने घेतली आणि त्यामुळे आज या भागाच्या विकासाच्या संदर्भात एक वेगळं चित्र आपल्याला बघायला मिळतं आहे आणि याचं 100% श्रेय राजेश टोपे यांना द्यायला लागणार। महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मला वाटतं तुम्ही 4 का 5 वेळेला त्याला निवडून दिलं। कितीदा दिलं? 4 का 5? 5 वेळेला। हां, 5 वेळेला निवडून दिलं। मंत्रिमंडळात त्यांना काम करता आलं, कधी राज्यमंत्री, कधी मंत्री, पण एक मोठी परीक्षा होती सगळ्यांची। सगळ्या जगावर कोरोनाचं संकट आलं, लाखो लोक मृत्युमुखी पडले, या देशात सुद्धा संकट मोठं आलं,
एक एक महिना मुंबईसारखं शहर, दिल्लीसारखं शहर कुणी घराच्या बाहेर फिरायचं नाही अशा संकटात आलं. आणि त्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला या संकटातून वाचवण्यासाठी अनेक वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांनी कष्ट केले, डॉक्टरनी केले, नर्सेसनी केले, आरोग्यसेवकांनी केले. आणि या सगळ्यांना एक दृष्टी, मार्गदर्शन आणि त्यांचा आत्मविश्वास हे वाढवण्याचं काम कुणी केलं असेल तर ते या ठिकाणी राजेश तुफेंनी केलं. त्याची गंमत असायची, राजेश तुफे हे रेडिओवर, टेलिव्हिजनवर कोरोनाच्या संबंधीचं मार्गदर्शन करायचे. आणि कधीकधी मुंबईच्या लोकांना राजेश तुफे काही माहीत नव्हतं, पण मला भेटायचे ते आणि मला सांगायचे कि आपका जो डॉक्टर मंत्री है राजेश तुफे अच्छा काम करता है. जो डॉक्टर मंत्री को सवन बाहेर असताना त्या काळात राजेश तुफे हे डॉक्टर आहेत असं वाटायला लागलेलं होतं. आणि त्या डॉक्टरला साजेलचं काम त्या काळामध्ये त्यांनी केलं याचा आनंद तुम्हाला मला सगळ्यांना आहे. ठीक आहे, त्यात आपण बाहेर पडलो. या देशाचं जे हे संकट आता दिसत नाही. चीनसारख्या देशामध्ये पुन्हा या संकटाची माहिती मिळायला लागली. पण आता आपल्याला अनुभव आहे आणि त्या अनुभवामुळं यातनं बाहेर कसं भरायचं, काय काळजी घ्यायची ही सगळी आपण मिळून घेऊ. आणि आरोग्य खातं अजून राजेशकडे असल्यामुळं महाराष्ट्रात चिंता करण्याचं कारण नाही. आज या कारखान्यामध्ये काही नवीन वाढ केली. अंकुशराव असताना कारखाना उभा केला. त्यांच्या काळामध्ये आपण डिस्टिलरी ही उभी केली. डिस्टिलरी म्हणजे काय? आपण उसाचा रस काढतो, त्या रसाची साखर काढतो. ती साखर काढल्यानंतर त्या रसात मली राहते आणि त्या मलीमधून आपण जो काही पदार्थ तयार करतो तो गाडी, मोटरसायकल असो, ट्रक असो, मोटर असो, याच्या पेट्रोलमध्ये मिक्स करून त्याचा खर्च कमी करण्याच्यासाठी तो एक नवीन पदार्थ आज जगामध्ये झालेला आहे. आणि त्याची निर्मिती आज तुम्हीसुद्धा या ठिकाणी करतात. या ठिकाणी जुनी एक डिस्टिलरी होती, ती 30,000 लिटर तयार करायची. नंतर राजेश तुफेंनी लक्ष घातलं आणि 30,000वरून 90,000 नेली. त्या 90,000मध्ये आणखीन 30ची भर टाकली. आणि आता पुन्हा एकदा एक नवीन डिस्टिलरी या ठिकाणी टाकून आणखीन 90,000 लिटर म्हणजे जवळपास 2,10,000 लिटर डिस्टिलरीतून आज या ठिकाणी हा पदार्थ तयार होईल. आणि त्याचाही फायदा तुम्हाला लोकांना झाल्याशिवाय राहणार. दोन गोष्टी इथं केल्या, एक वीज तयार करणं आणि दुसरं डिस्टिलरीचा हा पदार्थ तयार करणं. तुम्हाला कदाचित कल्पना नसेल, तुमच्या ऊसाचा जो भाव आहे त्या भावाला मदत कशामुळे होते? त्या ऊसाची तुम्ही साखर करता, साखर विकता आणि साखरेचे पैसे ही तुमच्या ऊसाची किंमत ठरवतो. पण या ठिकाणी वीज आणि डिस्टिलरी या दोन गोष्टी तयार केल्या, उभ्या केल्या, त्याचा फायदा एका टनाला 150 ते 200 रुपये अधिक शेतकऱ्याला मिळतील. आणि हे कर्तृत्व राकेश या ठिकाणी दाखवलं आणि तोच प्रकल्प आज या ठिकाणी उभा केला, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आज हा प्रकल्प तुम्हा सगळ्यांच्या संसारामध्ये मदत करणारा ठरेल.
हा प्रकल्प कदाचित मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त किंमत देणारा कारखाना हा अंकुशोत्फे समर्थ कारखाना हे होण्याची शक्यता आज त्या ठिकाणी मला दिसते. आणि म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो. हे करत असताना तुमचंही अभिनंदन केलं पाहिजे. साखर कारखाना जरी चालवणं सोपं नसतं. कारखान्याच्या निवडणुका मी अनेक ठिकाणी बघतो. एक विधानसभेची निवडणूक फरवली, पण साखर कारखान्याची निवडणूक सोपी नसते. पण मला या ठिकाणी काय कमाल आहे माहिती नाही. कदाचित हा एकमेव कारखाना असेल की ज्या कारखान्यामध्ये डायरेक्टर संचालक मंडळाची निवडणूक ही अनेक वेळेला बिनविरोध होते. झाली का नाही? कितीदा झाली? बिनविरोध. चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रात असं कुठं घडत नाही. तुमच्याकडून जर महाराष्ट्रातले बाकीच्या कारखान्यातले लोक हे शिकले तर महाराष्ट्र आणखीन पुढे जाईल. आणि हे सगळं कर्तृत्व तुमच्या सगळ्यांचं आहे, सभासदांचं आहे. आणि हे कर्तृत्व तुम्ही दाखवलं. आज या ठिकाणी आणखीन एका कामाची आज आम्ही सुरुवात करतो, ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला. या भागामध्ये ऊसाची निर्मिती आहे. यंदाच्या वर्षी ऊस तर अधिक आहे. तुमचे आरोग्यमंत्री ज्यावेळी भेटतात ते करोना असताना करोनाची चर्चा करायची, आणि आता भेटतात तर माझा ऊस कसा जाईल तेवढी एकाच गोष्टीची चर्चा करतात. आणि कुठलाही कारखाना बंद होणार असेल तर त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना सांगत असतात काहीतरी माझ्या भागाचा ऊस तुम्ही त्या ठिकाणी घ्या. आणि त्याचं कारण तुम्ही ऊसाची लागवड फार केली. ही गोष्ट खरी आहे की आज शेतकऱ्याला 2 पैसे देणारं हक्काचं पीक कोणतं हा जर प्रश्न विचारला तर फक्त ऊसाचं आहे. आणि त्यामुळे लोक ऊस लावतात. पण तुम्ही विक्रम केला. संबंध मराठवाड्यामध्ये कोणत्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जास्त ऊस आहे याची माहिती घ्यायची असेल तर पहिलं नाव तुमच्या कारखान्याचं तुम्हा लोकांचं या ठिकाणी येतं. त्याच्यामुळे चांगली गोष्ट आहे, 2 पैसे मिळतात. पण संकटही येतं. ऊस काढायची क्षमता कारखान्याची एक विशिष्ट आहे. आणि अशी क्षमता असताना त्याहीपेक्षा अधिक ऊस हा तुम्ही तयार केला तर साहजिकच गाळपाचं संकट उभं राहतं. आणि ते संकट आज या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. पण माझी खात्री आहे महाराष्ट्रातल्या अनेक कारखान्यांशी या ठिकाणी यांचे तुमच्या कारखान्यांचे प्रमुखांचे उत्तम संबंध आहेत. ते संबंध बघितल्याच्या नंतर माझी खात्री आहे की त्यांच्या या संकटाच्या काळामध्ये सगळे साखर कारखाने हे त्यांना मदत करतील. आणि तुमच्या ऊसाचं शेवटचं टिफळं हे कसं जाईल यासाठी ते खबरदारी घेतील. त्याला सहकार्य फक्त तुम्ही लोकांनी केलं पाहिजे. आज या ठिकाणी आणखीन एका गोष्टीची त्यांनी उल्लेख केला. 2 कारखाने झालेत. युनिट नंबर 1, युनिट नंबर 2. असा विचार हा आहे की तुमचा ऊस तर काही थांबवत नाही. या 2 कारखान्यावर गाळप शक्य होत नाही. मग गळीत करायचं असेल तर आणखीन एक कारखाना काढला पाहिजे. आता हा युनिट नंबर 3 हा कारखाना काढायची वेळ आज या भागात आलेली आहे. आणि तो कारखाना काढायचा म्हणलं तर 250 ते 300 कोटी रुपये लागतील. बँकेचे पैसे कसे देता येतील याच्याबद्दलची काळजी आम्ही घेऊ. पण बँक 100% पैसे कधी देत नसते. जो कर्जदार आहे त्यांनाही सांगते की तुम्ही काय घाला, आम्ही बाकीचे पैसे देतो. 70% रक्कम कदाचित बँक देईल. पण 30% रक्कम जो ऊसाचा मालक आहे
त्यांना त्या ठिकाणी घालावं लागेल आणि ते पैसे उभे करून तो नवीन कारखाना तुम्ही उभा केला तरच तिथून पुढं तुमचा 100% ऊस हा गळीताला जाईल आणि ते करायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी आपल्या कारखान्याच्या या नवीन धोरणाला मनापासूनचा पाठिंबा हा दिला पाहिजे. मला खात्री आहे की ज्या पद्धतीने गेल्या काही वर्षामध्ये हा कारखाना पुढं नेला, नवीन त्याच्यामध्ये सुधारणा केल्या, चांगला भाव दिला, हा अनुभव सगळा आरोग्यमंत्री तोफांचा तुम्ही आज घेतल्यानंतर आता तुमच्या भल्याच्यासाठी नवीन कारखाना करून त्या ठिकाणी तुम्हाला सहाय्य करण्याच्यासाठी त्यांनी पावलं टाकायचं ठरवलं तर तुम्हा लोकांनासुद्धा त्याला हातभार लावण्याच्यासाठी काही ना काहीतरी मदत केली पाहिजे. आणखीन एका गोष्टीची त्यांच्या मदतीनं आज आम्ही या ठिकाणी पाहणी केली. वसंतदादा शुगर इंडस्ट्री संस्था ही एक देशातली किंवा जगातली ऊसाच्या बाबतीत संशोधन करणारी, कारखान्यांच्या यंत्राच्या बाबतीत मार्गदर्शन करणारी अशा प्रकारची संस्था आहे. आणि त्या संस्थेमध्ये आज पुण्याच्या जवळपास 150-200 एकरामध्ये ऊसाचं वेणं तयार होतं, अनेक कारखान्यांना दिलं जातं आणि अनेक सुविधा दिल्या जातात. पण आता मराठवाड्यामध्ये सुद्धा ऊस वाढतो, कारखाने वाढत आहेत आणि म्हणून आम्ही निकाल घेतला की वसंतदादा इन्स्टिट्यूटची शाखा ही पुण्याच्या जवळ आहे, अशी दुसरी शाखा ही जालन्यामध्ये काढायची. आणि या ठिकाणी राज्य सरकारकडून आम्ही काही मदत घ्यायचा प्रयत्न केला, पण शेवटी शेतकऱ्यांच्या पैशावर या ठिकाणी एक नवीन संस्था हा उभा करायचा निर्णय घेतला. त्यासाठी 105 एकर जमीन ही या ठिकाणी खरेदी केली आणि त्याबरोबर नदीतून पाणी आणण्याची ही व्यवस्था या ठिकाणी करत आहोत. आणि यामधून उत्तम दर्जाचं वेणं या भागातील शेतकऱ्यांना मिळेल याची काळजी त्यामार्फत घेतली जाईल. दुसरा एक प्रश्न आहे की कारखाने वाढले, पण त्या कारखान्यामध्ये तांत्रिक काम करणारा जो वर्ग आहे त्याची कमतरता आहे. एका बाजूनं नोकरी नाही म्हणून आमची मुलं बेकार आहेत आणि दुसऱ्या बाजूनं कारखान्यामध्ये तशा प्रकारचं ज्ञान असलेली मुलं ही मिळत नाही, ती बाहेरच्या राज्यातून घ्यावी लागतात. हे चित्र आम्हाला बदलायचं आहे. आणि म्हणून आज या तालुक्यामध्ये आम्ही जे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची एक शाखा उघडायचा निर्णय घेतला, त्याच्यामध्ये उत्तम वेणं जसं तयार करू तसं साखर कारखान्याला लागणारा तरुण वर्ग जो ज्ञानी आहे आणि त्याला ज्ञान देण्याचं काम इथंच दिलं जाईल आणि त्यामधून त्यांना नोकरीची खात्री देता येईल अशा प्रकारची इन्स्टिट्यूट आज या ठिकाणी आपण करतो. त्याचा उपयोग हा निश्चितपणाने झाल्याचं झाला. असा एक गोष्ट तुम्हाला आवडायची नाही, पण मला सांगायची की ऊस तुम्ही लावा, पण किती लावायचा याचा विचार करा. शक्य असलं तर काही प्रमाणामध्ये कापूस लावता येईल का? याआधी तुम्ही कापसाचं पीक घेत होता, चांगला भाव नव्हता. आज कापसाचा भाव काय माहिती आहे तुम्हाला किती आहे? 12,000, 13,000, 14,000 कधी ऐकलं होता? तर त्यामुळं जर तुम्हाला 10 एकर शेती असली, निदान 1-2 एकरचे कापूस लावा, सोयाबीन लावा, फळबागा लावा आणि त्यामधून उत्पन्नाचा दुसरा एक मार्ग हा त्यामधून तयार करा. ऊस ही गोष्ट चांगली आहे. मी तर नेहमी सांगतो ऊस हा आळशाचं पीक आहे. आज ऊस हे आळशाचं पीक आहे. रान तयार केलं, सरी काढली, पाण्याची व्यवस्था केली, कांदे लावलं की बाकी काही चिंता करायचं कारण नाही. मग मी धुमकून त्या ठिकाणी बघत नाही, घरी मोकळा होतो,
गावाच्या चौलीवर जातो आणि नरेंद्र मोदीपासून गावात काय चालले याची चर्चा करत होतो. ही अवस्था आमच्या ऊसवाल्यांची आहे. ठीक आहे, ती करा, माझं काही म्हणणं नाही. राजकारणात सुद्धा लक्ष द्यावं लागतं, योग्य लोकांना संधी द्यावी लागते. आज कोल्हापूरसारखा जिल्हा जो ऊसाचा आणि साखरेचा अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये एक जागा विधानसभेची खाली होती, त्याची मतमोजणी आजच झाली. आणि आज या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले आमचे सगळे सहकारी ते ज्या विचाराने हे सरकार चालवतात त्या विचाराचा आमदार आज त्या ठिकाणी विजयी झाला आणि लोकांचा पाठिंबा त्याला मिळालेला आहे. आणि त्यामुळं ठीक आहे, लोकांचा पाठिंबा आहे, त्यांचं सरकारी निर्णय घेऊ, पण त्यांच्या जीवनामध्ये बदल करायचा असेल तर आपणसुद्धा काही ना काही परिणाम बदल केला पाहिजे. चांगलं ऊसाचं वेणं घेतलं पाहिजे, अधिक उत्पादन काढलं पाहिजे, अन्य कोणती पिकं घेतात त्याचा विचार केला पाहिजे. आणि शेती आणि शेतकरी हा संपन्न कसा होईल याची काळजी आपल्याला घ्यायची. आणि हेच काम आपल्या कारखान्याचं नेतृत्व करणारे आहे आणि त्यांचे सगळे सहकारी करतात. त्यांच्या पाठीशी उभे राहा एवढीच विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. हॅलो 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 धन्यवाद पवार साहेब. अत्यंत सर्वसमावेशक असं मार्गदर्शन